सुसज्ज महिंद्रा फर्स्ट चॉईस एनी कार सर्व्हिस वर्कशॉप असताना का जायचं कोल्हापूर किंवा गोव्याला? सर्व कंपन्यांच्या कारचे कॅशलेस ॲक्सिडेंट इन्शुरन्स क्लेम सहित डेंटिंग व पेंटिंग वर्क तसंच मेकॅनिकल दुरुस्तीसाठी विश्वासाचं नाव जैतापकर ऑटोमोबाईल्स ओरोस. पूर परिस्थितीमुळे कोकणातील अनेक भागात लाखोंचं नुकसान झालंय. नुकसानीचा अंदाज आणि कोकणची व्यथा भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार, माजी आमदार राजन तेली यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं मुख्यमंत्र्यांच्या कानावर घातली. यानंतर तात्काळ कोकणातील नुकसान भरपाईसाठी 2000 कोटींचं पॅकेज मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं. याचबरोबर लवकरच नुकसानग्रस्त भागाच्या पाहणीसाठी कोकण दौऱ्यावर येणार असल्याचंही त्यांनी शिष्टमंडळाला सांगितलंय. पूरस्थितीमुळे कोकणात झालेल्या नुकसानी संदर्भात भाजप शिष्टमंडळाने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची मंगळवारी भेट घेतली. पश्चिम महाराष्ट्राप्रमाणे अतिवृष्टीमुळे कोकणातही मोठी हानी झाली. कोकणची व्यथा भाजप शिष्टमंडळाने मुख्यमंत्र्यांच्या कानी घातली. पुरामुळे फळबागायती, शेती, घरादारांचं मोठं नुकसान झालं. भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार, माजी आमदार राजन तेली यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी नुकसानीबाबत सविस्तर चर्चा केली. कोकणातील नुकसान भरपाईसाठी 2000 कोटींचं पॅकेज मुख्यमंत्र्यांनी तात्काळ जाहीर केलं. कोकणचा भूमिपुत्र मदतीपासून वंचित राहणार नाही. कोकण पुन्हा उभं करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत. कोकणातील नुकसानीचा आढावा घेण्यासाठी लवकरच कोकणचा दौरा करणार आहोत, अशी हमी मुख्यमंत्र्यांनी शिष्टमंडळाला दिली. यावेळी बांदा माजी सरपंच शीतल राऊळ, सावंतवाडीचे भाजप सरचिटणीस दादू कविटकर, बबलू सावंत आदी उपस्थित होते. माननीय मुख्यमंत्री यांना मी जिल्हाध्यक्ष प्रमोद जठार, पंचायत समिती शीतल राऊळ, दादू कविटकर, त्याच्यानंतर अनेक असे आमचे सगळे कार्यकर्ते शिष्टमंडळ आज जाऊन, बबलू सावंत शिष्टमंडळ जाऊन भेटलो. त्यांना जिल्ह्यातली सगळी वस्तुस्थिती सांगितली की बरेच रस्ते त्या ठिकाणचे, म्हणजे आज आंबोली घाट रस्ता बंद झालेला आहे, चिलारी घाट रस्ता बंद झालेला आहे. त्याच्यानंतर अनेक आतले जे रोड आहेत, म्हणजे बांदा वापुले मार्गे जो जाणारा दानोली रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे. आज ह्या सगळ्या रस्त्यांची परिस्थिती की चतुर्थी तोंडावर आहे. बरेच बागायती ज्या आहेत त्या बागायती पूर्णपणे नष्ट झालेल्या आहेत आणि म्हणून त्या बागायतदारांना पुन्हा नव्याने उभं करण्यासाठी 100% अनुदानातून आपण पैसे द्यावेत. त्याचप्रमाणे ज्या काही व्यापारी, म्हणजे बांद्यामधले व्यापारी असतील, खारेपाड्यामधले व्यापारी असतील, सावंतवाडी शहरातले व्यापारी असतील, या व्यापाऱ्यांचं पण आपल्याला नुकसान झालंय. त्यांना पण तशा प्रकारची मदत करावी. आणि शेतभाती पूर्णपणे शेतीचं नुकसान झालेलं आहे. आज तिकडे केळीच्या बागा नष्ट झालेल्या आहेत आणि ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करून आपण त्या ठिकाणी कोकणातल्या जनतेला न्याय द्यावा, त्यांना पुन्हा उभारी करण्यासाठी तशा प्रकारची संधी द्यावी, अशी मागणी भारतीय जनता पक्षातर्फे केल्यानंतर त्यांनी चक्क सांगितलं की आम्ही कोकण आणि उर्वरित महाराष्ट्रासाठी 2000 कोटीची तरतूद त्या ठिकाणी आम्ही करतोय. ती मागणी केंद्र सरकारकडे जी 6000 कोटी केलेली आहे, त्यातली 2000 कोटी हे फक्त कोकण आणि उर्वरित महाराष्ट्राचा जो नाशिक पासूनचा जो भाग येतो त्याच्यासाठी मागितले. त्या कुठल्याही कोकणातल्या माणसावर, शेतकऱ्यांवर, व्यापाऱ्यांवर अन्याय होणार नाही, ही खबरदारी आज राज्य सरकारने घेतली आहे. आम्ही अजून एक विनंती केली की साहेब आपण पण तिकडे दौरा करावा आणि वस्तुस्थिती ठिकाणी जाणून घ्यावी. तर त्यांनी त्याला पण हो म्हटलेलं आहे, परंतु पहिल्या टप्प्यात कृषी मंत्री 21 तारीखला कोकणाच्या दौऱ्यावर त्या ठिकाणी येत आहेत. आज प्रायमरी स्वरूपाची जी मदत आहे ती तात्काळ माननीय मुख्यमंत्र्यांनी चालू केली आहे की प्रत्येक कुटुंबाला, जे तिथे बाधित कुटुंब असेल त्याला 10,000 रुपये, 10 किलो तांदूळ, 10 किलो गहू, अधिक रोजचा असणारा भत्ता हा त्या ठिकाणी सुरू केलेला आहे. जी घरं पडली आहेत त्यांच्यासाठी पण पंचनामे आता त्या ठिकाणी सुरू झालेले आहेत. ज्या भातशेतीचं किंवा बागायतीचं नुकसान झालं त्याची पंचनामे सुरू झालेले आहेत आणि म्हणून हे सगळे पैसे ताबडतोब देण्याची व्यवस्था, म्हणजे हे जे पॅकेज आहे ते येईलच, तर त्याचबरोबर तातडीची मदत आहे ती तसे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश देऊन आज तशा प्रकारची मदत तिथल्या शेतकऱ्यांना आणि तिथल्या बाधित लोकांना त्या ठिकाणी सुरू केलेली आहे. आमचं म्हणणं एकच होतं की हे सगळं मदत करत असताना आज गणेश चतुर्थी ही कोकणातली सगळ्यात मोठा उत्सव आहे आणि त्याच्यापूर्वी सगळ्या रस्त्यांची डागडुजी ताबडतोब त्या ठिकाणी करावी. जे लोकांची अशा प्रकारचं नुकसान त्यांना तातडीची मदत करावी, अशा प्रकारची मागणी आज भारतीय जनता पक्षातर्फे आज माननीय मुख्यमंत्र्यांच्या कोकणातल्या ताज्या घडामोडी सर्वप्रथम पाहण्यासाठी सबस्क्राईब करा कोकणचं महाचॅनल सिंधुदुर्ग लाईव्ह YouTube चॅनल आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.